नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, हसताय ना? अहो हसलंच पाहिजे, कारण घेऊन आलोय तुमचा लाडका शो। चला हवा येऊ द्या, महाराष्ट्र दौरा को पावर्ड बाय गोदरेज सिंथॉल डिओ स्टिक आणि गोकुळ दूध, स्वाद पार्टनर बादशाह मसाला। आता तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, तिला सांग तुम्ही ओळखलं नाही मला? चला एका अर्थी भरत झाले, विसरभोळे आहेत। ओळखला असतं तर माझं काही रेशन पाणी गेलं असतं सगळं। अहो मी निलेश साबळे। मी विसरभोळा आहे पण एवढा विसरभोळा नाही, कळलं का? मला माहिती आहे तू कोण आहेस ते। सांगा बरं कोण आहे मी? प्रिया बापट। अहो मी प्रियाच आहे पण प्रिया दर्शन आहे, किंवा फार तर प्रिझा म्हणा, प्रिय दर्शन जाधव शॉर्ट फॉर्म। नाही नाही, तू प्रिया बापटच आहेस। कस प्रिय बापट? अहो बर, निदान दगडू शांताराम परब तरी म्हणा। शांताराम? शांताराम नाही, मग कोण आहे? शांताबाई। मग शांताराम कोण? ते माझे मिस्टर आहेत। ते मिस्टर आहेत? काय बोलतोय हा माणूस, तुमची तुम्हाला टोटल लागते का? तुम्ही काय बघ, माझा पोरगा कुठं गेलाय ते सांग। तू प्रिया बापटेस मला माहितीये, तू माझ्या पोराला घेऊन पळून तिकडे गेलीस हैदराबादला, मी टाइमपास तू मध्ये बघितले। नाही नाही, तू गोंधळतोय तुमचा, तो सैराट। सैराट नाही, मला सांग माझा पोरगा कुठे आहे। निलेश साबळे कुठे आहे सांग। पप्पा, ओ पप्पा, ते बघा इकडे बघा, मी इथे। आता घे, बोला बोला आता चौकोनी। हा पोरा, तू चौकोनी का दिसतोयस? मी चौकोनी दिसतोय कारण मी टीव्हीत आहे पप्पा। हा पोरा, तू टीव्हीत गेलास म्हणजे तू उंदीर झालास? हो पप्पा, काय तुम्ही बोलताय, मी उंदीर कसा होईल? बघा आपल्या घरात टीव्हीत कोण असतो? उंदीर असतो। उंदीर असतो का? नाही। मग माझा फरक टीव्हीत गेला, उंदीर झाला, असं कसं झालं? पप्पा काय करताय, उंदीर झाला उंदीर झाला? मी उंदीर नाही झालो, मी माझ्या घरात आहे आणि घरातून तुमच्याशी बोलतोय ते तुम्ही टीव्हीत पाहताय। कसं झालंय, तो आजारी आहे ना सध्या, म्हणून त्यामुळे तो घरी थोडी विश्रांती घेतोय, एवढंच आहे। अरे मला माहिती आहे तो आजारी, म्हणून त्याच्यासाठी मी चिकन सूप घेऊन आलतो। वा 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 पप्पा, असावेत तर असे चिकन सूप। वा वा, कोंबडी कुठे मिळाली? अंगणात आली होती, पकडली, शिजवली ना नीट चांगली? मग चांगली शिजवली। कशी कशी? एकदम। तिचा कावकाव आवाज जसा बंद झाला तसा कुकर केला बंद, म्हटलं शिजले चिकन। अरे पप्पा, हा काय पकडलंय नीट? लक्ष देऊन पकडलंय ना? कावळा बिवळा तर नव्हता ना? कावळा होता ना? तरीच भेटलं ते चिकन काळ काळ का दिसाय? पप्पा नको तुमचं ते सूप, मी बरं आहे, दुसरं काहीतरी घेईन मी। बरं बरं, जाऊ दे, ते नको। ज्यूस पिशील? ज्यूस? हा ज्यूस चालेल मला, कशाच आणला? संत्रा। आणि सोबत? सोबत पापड आहे, तिखट चटणी पण आहे, एकदाच घे, ठणठणीत बरं होशील बघ। नको नको पप्पा, तुमचे असले ज्यूस मला नका पाहिजे, मी असलेला आणखीन आजारी पडेल, मी माझ्या औषधांनी बरा होईन पप्पा, ते ठेवा ठेवा। ठेवतो ठेवतो, काळजी घे, लवकर बरा हो बाबा। होणार होणार, तो बरा होणार। चला येतो शाकल। शाकल नाही हो मी, सॉरी सॉरी, प्रिया बापट येतो। तर मंडळी पुन्हा एकदा कार्यक्रमात तुमचं स्वागत। कालच्या भागातच मी सांगितलं होतं की डॉक्टरांचीच थोडीशी तब्येत बिघडली, त्यामुळे ही सगळी जबाबदारी कार्यक्रमाची प्रियदर्शन जाधव सांभाळतोय। प्रियदर्शनसाठी खूप साऱ्या टाळ्या, पुढच्या आठवड्यात मी येतोच आहे, तोपर्यंत दर्शनसाठी खूप साऱ्या शुभेच्छा। जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया 9,57,00,000 या नाटकाच्या टीमचं। सर्वप्रथम श्री संजय मोने। आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते आनंद इंगळे। आणि स्वागत करूया सुलेखा तळवळकर। शिक्षकांना 9,57,00,000 म्हटल्यावर लक्षात येते हे काही गंभीर प्रकृतीचं नाटक नाही, फार्सिकल पद्धतीचं नाटक आहे। थोडक्यात काय सांगाल या नाटकाबद्दल? एका माणसाला 9,57,00,000 रुपये अचानक मिळाले तर या जगातली किती माणसं ते पैसे परत देतील? एकही नाही। तर असे जर मिळाले तर काय गंमत होऊ शकते, आणि इतके पैसे जर पचवता आले नाहीत तर काय घोटाळे होऊ शकतात? आणि एवढं सगळं झाल्यानंतर सर्वसामान्य माणसाला असे पैसे मिळाल्यानंतर त्याचं मन काय सांगतं, त्याची विचारशक्ती काय सांगते, आणि तो कशा पद्धतीने वागतो, आणि त्यात किती छोटे छोटे घोटाळे होऊ शकतात, किती माणसं विनोदरित्या त्यात अडकू शकतात, आणि काय काय पेच प्रसंग उभे राहतात, यावर साधारण नाटक
यात बरंच काही आहे. डबल रोल आहेत, एका माणसाची तीन तीन नावं आहेत, एका माणसाचे दोन दोन व्यवसाय आहेत, बरंच काही आहे. हे सगळं तू आत्ता सांगतोय, तालमीत सांगितलं नाही आम्हाला एवढं सगळं आहे. तालमीत फक्त वाक्य पाठ करा म्हणाला. मला वाटलं साक्षर अभिनेते आहेत माझे. काय सांगशील, ते म्हणतात साक्षर अभिनेते आहेत का? नाही नाही, मी आता म्हणलो ना की हे सगळं तालमीत सांगितलं नाही, साक्षर आहेत. ठीक आहे, याचं उत्तर मी त्याला नंतर देईन. आनंद सर, या नाटकात तुम्ही म्हणालात की पहिल्यांदाच आनंद सर. आनंद सर, अरे सीटचं महत्व आहे ते, आणि आता हे महत्व आहे ते. दोन दिवसापूर्वी अंड्या अंड्या म्हणत होतास ना तू. नाही पण असं म्हणून मला चालणार नाही, चुकीचं ठरेल. तर भूमिकेबद्दल सांग, काय हा रोल आहे तुझा? येस, डेफिनेटली रोल आहे दिलीप देवकुळे, दिनेश देवकुळे, असे दोन. अच्छा, डबल रोल आहे असा ते मी आता रिव्हील नाही करणार याचं कारण त्याच्यातली गंमतच ही आहे की हा नक्की कोण आहे. ओके. माझ्यासाठी एक अत्यंत नवीन चांगला एक्सपिरियन्स होता. मला विजयकडे काम करताना कायम असं वाटतं की तो नटाला खूप जास्त मोकळीक देतो, कुठल्या कुठल्या पद्धतीचं नाटक आहे त्याप्रमाणे. आणि चॅलेंज म्हणशील तर हाच होता की मला त्या संपूर्ण गोष्टीचा स्पीड मेंटेन करता येतोय की नाही. आनंद सर, एक छोटासा प्रश्न आहे म्हणजे हा फार. हॅलो दर्शन, काय चाललंय तुमचं तिकडे? क्या बात है, वा. अरे तू आहेस अजून, आजारी आहेस ना तू? अरे आराम कर ना. तू चांगलंच करतोयस, तू उत्तम करतोयस, पण इथं टेन्शन माझं वाढतंय. ते काय ते मी तुला सांगतो. थांब. काय झालंय? पाहुणे भरपूर आलेले आहेत. नमस्कार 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 आनंद सर, नमस्कार संजय मोने सर, आणि नाटकाच्या सगळ्या टीमचं मी स्वागत करतो. आणि या नव्या कोरे नाटकाला मी खूप साऱ्या शुभेच्छा द्यायला, खरं तर तिथे असायला पाहिजे होतं, पण आत्ता तिथे नसलो तरी घरातून मी शुभेच्छा देतो आणि पुण्यातून देतोय, त्यामुळे त्या खूप साऱ्या असतील तुमच्यासाठी. आणि आता जरा दर्शनशी बोलतो मी. दर्शन, तुम्ही तिकडं सगळं छान छान करताय पण टेन्शन माझं वाढवताय घरात बसून. का असं काय झालं? काय झालं म्हणजे? पोलीस इथे आले होते चौकशीला माझ्या घरी. तू काहीतरी तिकडे बसून अफवा पसरवू नकोस, कळलं ना? तो अधिकार माझा नाही. तो अधिकार कोणाचा आहे? संजय मोने आणि आनंद इंगळे यांचा. अरे काय, मी पसरवूच शकत नाही. खरंच पोलीस माझ्या घरी आले होते आणि ते मला विचारत होते तुकरटवाडीमध्ये कोण असतं, तुम्हीच असता का? म्हटलं मी असतो पण मी जरा सुट्टीवर आहे, तुकरटवाडी तिकडे. ते पोलीस मी आता तुकरटवाडीत पाठवलेले आहेत, काय प्रकरण झालंय ते सांभाळा, प्लीज मला सोडा. अरे तुला कसं सोडणार, या शो मधून तुला सोडणार नाही. निलेश साठी एकदा जोरदार टाळ्या. बात आहे, बंद कर. चला सगळ्यांना आता अटक होणार आहे. चला अटक आहे, अटक. ह्यांना कशाला अटक करायची? काय म्हणजे इथं ब्लॅक मनी ठेवलेलं आहे, मला कळलेलं आहे. 9,57,00,000 ब्लॅक मनी यांनी ठेवलेला आहे. अहो, 9,57,00,000 नावाचं त्यांचं नाटक आहे, ते नाटक करतात. त्यांची लय झाली नाटक. नाटकाचा पडदा पडलेला आहे. चला चला चला, प्लीज प्लीज एकदा उठा. बस बस बस, यस. चला घेऊन जाते. हो चला चला. ऑल द बेस्ट. काय प्लीज प्लीज, आता काही इलाज नाही. सुलेखा मॅडम, ऑल द बेस्ट. या या इकडे बसायचं. टाळ्या वाजवतेस बघा, काय आनंद झाले अटक केला तर. हा बसा बसा, इथं बसा बसा बसा, व्यवस्थित बसा. हा घेतलं का नाही आतमध्ये? घेतलं घेतलं. Mogembo, who's who? कोण कोण आहे तू? कोण आहे? मोगलेंबो. मोगलेंबो मांगलेंबो मांगलेंबो. अरे दर्शन, मला नाही ओळखलंस का? असं का करतोयस? अरे देवा, आता कसं सांगायचं याला? हे घे असं राहतो म्हणजे कळेल तुला. काय ओळखलंस का मला तरी? अरे वैभव मोगलेंबो, करू. अरे आनंद सांग यांना, हे तू तरी ओळखतोस ना रे मला? मी तुला ओळखू नये. बरोबर, मी पण ओळखू ना. गप रे, काय सारखं सारखं ते असू दे. का बाहेर का आलाय? चला आतमध्ये चल. आतो काय आहे, कोण येणार आहे? काय हा काय बोल काय? यांना जरा पुण्यातलं फील यायला पाहिजे ना. घर कसं घरातलं कसं वाटलं पाहिजे? एकदम घरचं वाटलं पाहिजे. म्हणून पोलीस स्टेशन 1-4 बंद राहील यांच्यासाठी. बर बर.
दुनिया चले पिछाड़ी तो मैं चलूंगा गाड़ी सब खेल जानता हूँ मैं हूँ बड़ा खिलाड़ी अरे काही कपडे धुणारा वाटलो काय तुले मी मी अरे एवढी कठोर जो मैं बोलता हूँ ते तो मी करतोस ना बे अंजे मी नहीं बोलत बर ते करायचा प्रश्नच येत नाही चल अंदर चल टाकू काय चल अंदर चल सर मी ना शपथ सांगतो तुम्हाला पाहिलं आकडे तरी सर ॲक्च्युली आजकाल हे ॲक्टिंग बिक्टिंगचे कामं नाही आहेत का सर बंद झाले का हां का तुम्हाला असं वाटतं अरे किती रोड झाला माणूस खा प्यायला काही नाही असं वाटलं मला आमच्याकडे बघा सर भरपूर काम आहेत काय जबरदस्त सरांची ओळख नाही करून दिली मला ओळखलं नाही म्हणजे मी कन्फ्यूज झालो सर हां म्हणजे थोडस पाहिल्यासारखं वाटते आणि हळू ओळखू येत नाही असं माणूस आहे सर मी सांगू हां हे आहेत हे आनंद इंगळे इंगळे म्हणजे विंचू ती इंगळी असती हा हे इंगळे आनंद इंगळे हा नाही तुम्हाला सांगतो सर काय जो छोटा दंश करते ना तो असते विंचू हा जो मोठा दंश करते तो असते इंगळी आणि सगळ्यात मोठा दंश कोणाचा मांगळू त्याला इलाज पुन्हा पुन्हा माझ्यावर घसरता रे असं नका करू अरे विनोदासाठी तुझ्याशिवाय आहे का कोणी विनोदाला जा पटकन म्हणजे मोने असं नाव आहे तुमचं मला ना एक फार कन्फ्युजन आहे राव का एवढा बोलणाऱ्या माणसाचं आडनाव मोने कसं काय असतं काय रे 9,57,00,000 काळा मनी ब्लॅक मनी ब्लॅक अरे कॅशलेसच्या व्यवहारामध्ये तुम्ही इतके 9,57,00,000 रुपये ठेवताच कसे काय हा चल आंध्र टाका यांना आंध्र टाका यांना काय अरे हा आत नको रे नाही का हो सर अरे तो आहे ना आतमध्ये काय मला बोलवलंस का माझा म्हणजे फार स्वभाव गोड आहे सर इन्स्पेक्टर असून पण मी कधी कोणाला मारलेलं नाही आतापर्यंत पण काय आहे आमच्या पोलीस स्टेशनमध्ये CID वाले आलेत ना कोणाचं काहीच ऐकत नाही सर तुम्हाला सांग थांबायचं नाही कडे थांबायचं नाही घाबरायचं नाही आता घाबरायचं नाही कुछ तो गडबड है दया दया सर दरवाजा तोड़ दूं वेट दया वेट 60 किलो सर 60 किलो कंबर 37 छाती 40 फुगोली की 41 दया ये क्या बता रहे हो वजन माझे वेट हो नाईस सेन्स ऑफ ह्युमर दया नाईस सेन्स ऑफ ह्युमर थँक्यू सर थँक्यू थँक्यू तुमचं झालं असेल विनोद करून तर केस कडे लक्ष देत येस कोणावरती केस ओ माय मायची कटकट संजय मोने सर आणि आनंद इंगळे सर काय आरोप आहे त्यांच्यावरती यांच्यावर असं आहे की यांच्याकडे काळा पैसा असा आरोप आहे त्यांच्यावरती ब्लॅक मनी नाही नाही यांच्याकडे काळा पैसा असूच शकत नाही अरे असू शकत नाही काय 9,57,00,000 रुपये आहेत सापडले त्यांच्याकडे माय गॉड 9,57,00,000 पेपर मध्ये बातमी आहे हे काय आहे दया खर तर हे ना 9,57,00,000 हे मोनेंच दुःख आहे सर कसं काय आनंद इंगळे सर त्यांच्या घरात राहतात ओके आणि ते त्यांना भाडं देत नाही आता डायरेक्ट कसं मागायचं म्हणून इनडायरेक्ट त्यांनी नाटकच काढलं 9,57,00,000 माय गॉड म्हणजे आनंद इंगळे सर संजय मोने सरांच्या घरी राहतात त्याचं ते भाडं देत नाही यांना सांगायला कसं तरी वाटतंय म्हणून त्यांनी नाटक केलं 9,57,00,000 रुपये हो सर आता तर लोकांना वाटतं आनंद इंगळेच घर आहे म्हणजे आता असं वाटतंय की हे आनंद सरांचंच घर आहे बोलतायत ना ते बोललेत ना डबल डबल डायलॉग रिपीट करणार काय मतलब आहे काय चालू आहे जानते हो हमने दो तीरों से एक पंछी मार दिया
अरे कुठं चालले तुम्ही? दो तीर से एक पंची नाही राहत, एक तीर से दो पंची असं म्हणतात. एक तीर से दो पंची मारतीये. कोणचे दोन पंची मारले तुम्ही एक तीरात? आम्ही त्यांच्या भाड्याचं पण सांगितलं आणि नाटकाचं प्रमोशन पण केलं. 9 कोटी 57 घाट. संजय मोने सर, असा तुमचा आरोप आहे. तुम्हाला प्राणी आवडत नाही, खरं आहे का? सरांना प्राणी आवडत नाही. हो, मला पण नाही आवडत. मी सोड्यातूनच घेतो. काय पाणी? पाणी सोड्यातून घेतो. प्राणी म्हणजे असं हे कोंबड्या मांजर बकरे कुत्रे त्याचे पिल्लं असं तुम्हाला आवडत नाही सर, असं असं मी ऐकलं, खरं आहे का सर? हा, थोडंसं खरं आहे. काय त्याचं काही रिझन असं? कोण कुत्रं बित्र चावलं होतं का लहानपण तुम्हाला? नाही, काय होतं की लहानपणी काही माणसं कुत्रे घेऊन यायची. हा, ती माणसं इतकी वाईट होती की त्यामुळे त्यांचे बरोबर असलेले कुत्रे मला आवडेन असे झाले. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? म्हणजे इने प्राणी पसंद नाही है, इट्स ओके, लेकिन हमारे सीक्रेट एजेंट ने यह ढूंढ के निकाला है कि इन्हें प्राणी पसंद है. ये एक प्राणी के साथ रहते हैं और इसी प्राणी ने उन्हें आसमान की बूंदी पे चढ़ाया है. कुठे चढ़ाया? आसमान पे क्या? बूंदी क्या बूंदी? बुलंदी राहते इथं. काय लग्न तर जेवण आहे. बुंदी उचाई की बुलंदी म्हणतात त्याला. काय आहे सांगा, सिद्ध करा पटकन. यस, एक मिनिट. हमारे सीक्रेट एजेंट अभी आएंगे और सब साबित कर देंगे, जिनका नाम है डॉक्टर साळुंकी. डॉक्टर साळुंकी, इनका कहना है कि इन्हें प्राणी पसंद नहीं है. क्या है आपका इन्वेस्टिगेशन रिपोर्ट? सर, सर, हमारी पूरी की पूरी रिसर्च टीम ने इनके ऊपर रिसर्च किया है और उससे हमें ये पता चला है कि संजय मोने सर जी जो है वो झूठ बोल रहे हैं. सर, कैसे? उन्हें एक प्राणी पसंद है और उस प्राणी का नाम है ये मनुष्य प्राणी. अच्छा, मनुष्य प्राणी. सर, मला ना ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. का तुमच्या ज्या कन्या आहेत त्यांचं नाव जुलिया? जुलिया. जुलिया, त्या आता कोणत्या राहत आहेत सर? 10वीला आहे ती. अरे बापरे, म्हणजे करिअरचं म्हणजे मोडच आहे म्हणजे करिअरचं. तर आम्ही सर असं ऐकलं त्यांच्या बाबतीत का त्यांना प्राण्यांची खूप आवड आहे, हौस आहे, आणि म्हणजे विशेष म्हणजे त्यांना प्राण्यांचं डॉक्टर व्हायचं आहे. नुसतं असं डॉक्टर नाही म्हणजे तो इंजेक्शन गोळ्या देतो डॉक्टर नाही, तर प्राण्याच्या अंतर्मनात काय आहे हे जाणून घ्यायचं आहे असं ते आम्ही ऐकलं, खरं आहे का सर? त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा ना आम्हाला. प्राण्यांचं मानसशास्त्र यामध्ये तिला शिक्षण घ्यायचं आहे. तर मी तिला सांगितलं की आपल्या घरामध्येच इतक्या मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या केसेस तुला पाहायला मिळतील, आधी त्या तू जरा सॉल्व्ह कर, माझ्यावरच तू जर लक्ष केंद्रित केलीस तर 8-10 वर्ष तुझी त्यातच जातील, नंतर आपण प्राण्यांकडे बघू. तर त्याच्यावरती म्हणाले की काय आहे की नको नको नको, ते प्राणी बोलत नाहीत, त्यामुळे मला त्यांच्यावर काम करायला आवडेल. पण मग सांगा, त्यांच्या त्या दवाखाना उघडला, घरात प्राणी आणले, मग तुम्ही आले निघले बाहेर जाणार का? मग नाही, काय झालं, एकदा मला ते घरामध्ये कुत्रा पाळूया असं म्हणाले, त्याच्यावर मी खूप चिडलो, नाही नाही नाही, मग घरामध्ये पण होय नाही, आणि मग मी म्हणतो तसं चालतं अशी आमच्याकडे लोकशाही आहे. त्यामुळे मग मी असं म्हटलं की घरात एकतर कुत्रा राहीन किंवा मी, असं आपण एकाची भूमिका घेऊया. आणि मी बोलणार तेवढ्यात माझ्या असं लक्षात आलं की घरचे समजा म्हणाले की कुत्रा, म्हटलं आता या वयात मी कुठे जाणार एकटा, म्हणून मग मी तो विचार दाबून टाकला. आणि मग मुलीला समजवलं की तू कुत्र्यांचं मानसशास्त्र प्राण्यांचं मानसशास्त्र वगैरे असं कर. आनंद सर, तुम्ही कोचीला जाऊन वजन कमी केलं असं ऐकलं सर, तुम्ही म्हणजे एवढं तिकडे वेगवेगळ्या प्रकारचं काय काय व्यायाम केले, हे शीर्षासन सगळं काहीतरी केलं असेल वगैरे, पण तुमचे जे जवळचे मित्र आहेत सर, त्यांचं म्हणणं असं आहे का बा आयुष्यात आनंद इंगळे वजन कमी करू शकत नाही, असं का सर? म्हणजे ते तुम्हाला असं डिमॉरलाइज का करतात सर? काय सांगू आता, ह्याचं उत्तर कदाचित वर्षभराने त्यांना मिळेल. डिमॉरलाइज करतात? हा, म्हणजे त्यांचे मित्र त्यांना डिमॉरलाइज करतात. ओ माय गॉड, दया. हा सर, डिमॉरलाइज का मतलब जाणते हो तुम? सर, डिमॉरलाइज म्हणजे मोरी खोटं बोलतोय.
ती मोरे खोट बोलतोय सर. दामोदर मोरे खोट बोलत आहे. ती मोरे लाईन की दामोदर मोरे खोट बोलत आहे. अरे चूप बस रे, कोण आहे रे तुम्ही? हा डी मोरलेच कुठची कुठची पंच काढून राहिले तुम्ही वेळेवर. आता एक पंच खिचत नाही तुम्ही. त्याच्या पुढचा पंच तर तुम्हाला आवडला नाही ना, तर मिशी काढून हातात देईल. बघा जर तुम्ही. मला विचारायचं आहे तुम्हाला की साधारण तुम्ही किती दिवसात किती वजन कमी केलं? वजन कमी हा एक बाय प्रोडक्ट आहे. माझा गुडघा दुखावला होता, गुडघ्याचं ऑपरेशन करायचं होतं, तर त्याच्यासाठी मी ॲक्च्युली त्या उपचारासाठी तिकडे गेलो होतो आणि माझं 21 दिवसात 10 का 11 किलो कमी झालं तिकडे. ओ माय, तिकडनं आल्यानंतर मग महिना दीड महिन्यात अजून 10 किलो असं. आता सध्या 24 किलो वजन कमी केलंय. बघूया टोटल 2 महिन्याच्या कालावधीत तुम्ही 24 किलो वजन कमी केलं. सर तुम्ही आमच्याकडे यायला पाहिजे होतं. आमच्या फॉरेन्सिक लॅबमध्ये आम्ही तुमचं वजन किती मिनिटात? 5 मिनिटात कमी केलं असतं सर. कसं काय कापणार होत त्यांना? नाही नाही, आम्ही तुम्हाला प्रात्यक्षिक देऊ शकतो. कसं काय? पिंकीला बोलवा. पिंकी आहे. पिंकी कुठल्या रंगाला पिंकी म्हणतात तुमच्या? पिंकी किती वजन असेल याच? 108. टेक द चार्ज. सर द्या ना मोबाईल. द्या का? चार्ज लावतो. आता 5 मिनिटात तुमच्या समोर याचं वजन कमी होईल, तुम्ही बघू शकता. पिंकी हात समोर कर. दया पुढचं तुम्ही करा. हत्ती चिरडून मेला. 98 सर. 98 10 किलो कमी वजन केलंय फक्त 5 मिनिटात सर तुमच्या समोर. तुम्ही आमच्याकडे यायला पाहिजे होतं सर. मला आधी माहिती असतं तर 100% आलो असतो. येस सर. पण इतके कपडे उतरण्याची अजून हिंमत नाही. ओके फाईन सर. एनिवे पिंकी थँक्यू, तुमचं वजन कमी झालेलं आहे. तुम्ही जाऊ शकता प्लीज. कपड्याचं काय करायचं? परत वजन वाढेल पिंकी. वजन वाढवून घ्यायचंय का तुम्हाला? मग जा तुम्ही. थँक्यू थँक्यू प्लीज सर. याचं काय करू? दया या सगळ्या गोष्टी लॅब मध्ये पाठवून द्या. सर याचा अर्थ असं समजायचं का की आपल्याला शुभ लॅब झालाय? झाले तुमचे विनोद करून. येस झाले. सर आता मी एक पुढच्या आरोपाकडे वळतो. सर आनंद इंगळे आणि संजय मोने सर हे 2 व्यक्ती नसून हे एकच आहेत असं सगळीकडे समजलं जातं. ह्याच्या बाबतीत काय म्हणणं आहे सर तुमचं? दोघांनी सांगा सर. नाही, 2 तर व्यक्ती आहेतच, कारण आमच्याकडे पुरावे आहेत 2 वेगळे असल्याचे. का आनंद सर? म्हणजे माझी आणि त्याची असं नाही म्हणता येणार. माझी स्टाईल बरीचशी त्याच्यासारखी आहे त्यात काही, आणि मला त्याचा आनंद आहे बेसिकली. मला त्याची बुद्धी आवडते, मला तो माणूस आवडतो. मला जर का कोणी म्हणलं की अरे तू अगदी संजय मोने का बोलतोस, आय फील की मला हे कॉम्प्लिमेंट आहे. आणि कारण खरंच त्याची त्याला मी जितका जवळून बघितला आहे मी त्याच्या इतका बुद्धिमान माणूस माझ्या आजूबाजूला मी पाहिलेला नाही. आणि मी त्याला सांगितलं की तुला जर माझ्यासारखं बोलतो तसं लोक म्हणत असतील तर ते तू प्रयत्नपूर्वक टाळ, ते बरं नाही. कारण मला कधी कधी 2 मिनिटं आरशासमोर बघितलं ना तरी मी स्वतःला असं करतो ते बरोबर नाही असं म्हणतो. लोकांनी तरी असं करू नये. असं म्हणणं आहे की तुम्ही 2 व्यक्ती जरी असलात तरी एकच व्यक्तिमत्व आहे आणि हे CID प्रूव्ह करू शकते. कस काय डॉक्टर साळुंके? सर यू प्रोसीड. आय विल प्लीज रिक्वेस्ट यू टू कम इन माय लॅब प्लीज. यस सर प्लीज प्लीज. तुम्ही आता थोडे शांत बसा, रिलॅक्स व्हा, कारण मी तुमचं इथे रक्त घेणार आहे. काय चालू काय तुमचं? एक मिनिट
सीआईडी के तरीके के बीच में मत आओ। जानते हो सीआईडी क्या होता है? नहीं वो। सी का मतलब दया, कैट। सी का मतलब होता है कैट। आई का मतलब डोला, डोला। और डी का मतलब डॉलर है, डोला, डोला, डोला। सीआईडी के अपने खुद के तरीके होते हैं। बताओ डॉक्टर साळुंके, तुमने क्या प्रूव किया है? सर, जैसा कि आप देख रहे हैं सर, दोनों का खून लाल कलर का है सर। ओह माय गॉड। हमने देखा है टमाटर लाल होता है, रेड कारपेट लाल होता है, सिंदूर लाल होता है, वैसे ही दो अलग अलग इंसानों का खून एक ही रंग का है। यस यस यस। मतलब ये दो शरीर एक जान है, दो तलवार एक म्यान है, दो जान एक इश्क में। रहने दीजिए सर। इसी का मतलब ये है सर कि ये इंसान एक ही है, लेकिन दो दो पेमेंट के चक्कर में अपने आप को अलग बताते हैं। अरे निघाय तुम, चला झालं तुमचं काम। याला काय सर, याला पैसे द्या नका, जेवण दिलं गेलं होते, देणार देणार बाळा। सर तुम्ही आमच्या पोलीस स्टेशन मध्ये आले, फार बरं वाटलं सर आम्हाला। पण कसं आहे, तुमच्यावर काही आरोप झाले, काही आरोप सिद्ध झाले, पण आता आरोप सिद्ध झाल्यामुळे काय होतं सर, की थोडंसं एक शिक्षा म्हणून, असा एक गंमत म्हणून आपण एक सगळे मिळून डान्स करूया। मुलगा, असा एक प्रश्न आहे, फार महत्त्वाचा प्रश्न आहे। संजय मुने आणि संजय मुने, किंवा संजय मुने आणि संजय मुने, किंवा संजय इंगळे किंवा आनंद मोने, यांच्याबरोबर काम करताना डिफिकल्टी नाही का वाटली? दोन दोन संजय मुनेंना रंगमंचावर एकाच वेळेला सांभाळायचं किंवा झेलायचं? मी हे जाहीररित्या पहिल्या दिवशीसुद्धा सांगितलंय, मी या तिघांच्या प्रेमात आहे आणि ही अपॉर्च्युनिटी मला अजिबात सोडायची नव्हती। आणि रिहर्सलच्या दरम्यानसुद्धा जी चर्चा या तिघांमध्ये चालायची, कामाविषयी, स्क्रिप्टविषयी किंवा एकंदरीतच या नाटकाविषयी, त्यातून मी जास्ती शिकले। इनफॅक्ट यांनी कधीही मला डायरेक्टली सांगितलं नाही, सुलेखा असं कर किंवा तसं कर, पण हे जे कामाबद्दल किंवा नाटकाबद्दल जे काही बोलत होते किंवा प्लॉटबद्दल बोलत होते, त्यातून मला जास्ती नाटकाबद्दल कळलं आणि माझ्या भूमिकेबद्दलसुद्धा कळलं। नमस्कार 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 नमस्कार। तुम्ही परत आलात? ए मी तुझ्याशी बोलायला नाही आलो, माझ्या पोराशी बोलायला आलो, कळलं का? ए पोरा बाहेर ये। हो पप्पा, ते टी व्हीवरती किती बडवाल, मला लागतं इथे काय झालं? टी व्हीवर बदलू नका, त्याचं वायरिंग खराब होईल, इकडे या। अरे काय, हा पोरगा माझा इथं नाही तर मला काळजी वाटून राहिली, मनच लागत नाही कशात, सारखं बसावंसं वाटतं। काळजी करत घरी बघ, तुला चांगलं चुंगलं खायला दिलं ना का तू चांगला बरा होशील। काही गोष्टी मी तुझ्यासाठी बनवल्यात, त्या तुला सांगायला आलोय मी इथं। अरे वा। मी काय केलं माहितीये का, पहिल्यांदा गेलो बाजारातून टिफिनचा डबा आणला। टिफिनचा डबा? हा, टिफिन आणि डबा दोन्ही सारखंच असते। गप्प बस प्रिया बापट। प्रिया बापट काय म्हणताय? टिफिनचा डबा आणला, नंतर दळण आणलं, नंतर भाजी आणली, गॅस संपला होता गॅस आणला। अरे वा पप्पा भारी। आणि शेवटी हे सगळं बनवायला तुझ्यासाठी आई आणली। अबा फोटो आहे का नाही मस्त? एक मिनिट, आई कुठली आहे, ही आहे का ही आहे? नाही दोन्ही बी चालतील। ही आहे आणि ही तिची बहीण आहे। अच्छा अच्छा। हे मागोमाग हिच्या ही आली, म्हणजे ही हिच्या मागोमाग आली आणि ही ही हिच्या मागोमाग आली। तू गप्प बसा प्रिया बाप। हो पप्पा, तुम्ही परत लग्न बिग्न केलं की काय? काय करणार, एका डब्यासाठी लग्न हे कुठलं गणित आहे पप्पा, मला सांगा। त्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट खानावळीत जायचं ना। खानावळीत गेलतो, पण ती बाई म्हणली तिचं लग्न झालंय। निघा आणि असलं काही करू नका, दर्शन सांभाळ रे माझ्या बाबांना आणि कार्यक्रम पण सांभाळ। नमस्कार। सांभाळा सांभाळून माझ्या पोरला, कळलं का प्रिया बाप? हो।
मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल, म्हणजे काहींना माहिती असेल काहींना माहिती नाही, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतोय, संजय मुने फेसबुकवर खूप साऱ्या गोष्टी लिहित असतात, खूप साऱ्या कविता किंवा खूप साऱ्या गाण्यांची पॅरडी लिहित असतात, त्याला आपण स्पूफसुद्धा म्हणू शकतो, अत्यंत धमाल प्रकार असतो, त्याबद्दल आपण संजय सरांकडून जरा जाणून घेऊया. सर या प्रश्नाचं उत्तर मी देऊ सर, प्लीज. याचं एका शब्दात उत्तर आहे, वेणाचार, दुसरं काही नाही. घाटामध्ये आपण प्रवास करत असताना एक पाटी असते, खबरदार अपघाताची जागा पुढे आहे, म्हणजे करायचं ते तिथे करा इथे नाही. दोन गाणी मी जोडली की आकाश पांघरून जगशांत झोपलेले घेऊन एक तारी गातो कबीर दोहे, सगळं जग झोपलेलं असं हा कबीर का गातो, म्हणजे ह्याला जागरण होणार. मग दुसरं गाणं शोधलं, कबीराचे विणितो शैले कौशल्ये च राम, तो काय विणितो कौशल्ये च राम, कारण कबीराला जागरण झालंय म्हणून मशेला कोण विणणार असं ते डोक्यात विचार झालाय. छान होतं की कबीर तितका पॉप्युलर का नाही, कारण गाणं तेच, अरे सगळे झोपलेले असताना गातो मग कसं पॉप्युलर होणार. आणि मग जागरण होतं गाऊन, म्हणून मग त्याचे शेले दुसऱ्याला विणायला लागतात, असं काहीतरी ते डोक्यात आलं होतं. किंवा मग गावोगावी जातो तिथे पाट्या वाचतो मी, अमेरिकेतल्या बटूंसाठी खास निळ्या डोळ्यांचे भटजी मिळतील, अमेरिकेतल्या बटूंच्या मुंजींसाठी खास निळ्या डोळ्यांचे भटजी मिळतील. राहुरीला एका पाटी होती, राहुरी नावाच्या गावी एक फोटो स्टुडिओ, तिथे आपला फोटो वाईट आल्यास आम्हा जबाबदार धरू नये, दोष विधात्याचा किंवा आई वडिलांचा आहे. मग ह्या पाट्या वाचता वाचता मग ती अशी गाणी वाचायला लागलो. मग त्या गाण्यांवर असं वेगवेगळं की मामाची बायको सुगरण रोज रोज पोळी शिकरणं, जिला फक्त रोज पोळी शिकरणच करत आहे ती सुगरण कशी, क्या बात आहे, वा वा. मग अशात ना ते एक काव्य तयार झालं, एक गाणं होतं, बहारो फुल बरसाव मेरा मेहबूब, अदाओ रागनी गाव मेरा मेहबूब, अरे सगळं दुसऱ्यांनी का करायचं, मेहबूब तुझी, तू काहीतरी तर काम कर, बहारो तू तू कामाला लाग, हा भावाओ तू एक, अरे काय चाललंय. आता रंगमंचावर आमंत्रित करूया 9,57,00,000 या नाटकाचे दिग्दर्शक आणि निर्माते विजय केंकरे यांना. त्यासोबत आमंत्रित करूया नाटकाचे दुसरे निर्माते अविनाश वीरकर यांना. संजय मुने सर, आनंद निगळे सुलेखा बरोबर नाटकात मंगेश साळवी सुद्धा आहे, एकदा जोरदार टाळे मंगेश साळवीसाठी, आणि राहुल कुलकर्णी सुद्धा आहे. विजय सर, असं कानावर पडलं आणि हा स्वानुभव सुद्धा आहे की 10 जर तुमची तालीम असेल तर तालीम साधारणतः 3:30-4 चालू होते, 5 संपते, 10 ते 5 किंवा 4:30-4 मधल्या वेळेत भरपूर क्रिकेटच्या गप्पा होतात. आधी आम्हाला कळायचंच नाही की ही नाटकाची म्हणजे नाटकाची तालमीचा हॉल आहे का क्रिकेटची ड्रेसिंग रूम आहे. तरीही नाटक चांगलं होतं, सुपर हिट होतं, तरी तुम्हाला अवॉर्ड्स मिळतात, कसं काय जमवता तुम्ही हे सगळं? नाही काय, मगासपासून आपली चर्चा चालू आहे ना, तर त्याप्रमाणे बहुधा संजयचा विनोद जो आहे ना त्यात अतिशयोक्ती असते, ती अतिशयोक्ती आनंदच्याही विनोदात असते आणि ती बहुधा तू पकडली आहे. काय 10:30 ते 2:30 या वेळात क्रिकेटवरती चर्चा होते, पण त्याही वेळात मध्ये मध्ये नाटक होतं. मला अगदी 2 छोट्या गोष्टी सांगायच्या, एक म्हणजे नाटकाची तालीम किंवा तालमीचा हॉल हे जेल नाही, प्रत्येकानी त्याला वाटेल तसं तिकडे काम करायची मुभा त्याला माझ्या बाजूने. आणि दुसरं म्हणजे मी दिग्दर्शकाचा नट आहे या संकल्पनेवर माझा बिलकुल विश्वास नाही. का? तुला तुझी बुद्धी नाही, आणि असेल तर ती वापर, आणि ती वापरण्याकरता मी तुला भरपूर स्कोप देईन. आणि त्यामुळे कदाचित होतं काय की एक जनरल तालमीची कम्फर्ट लेवल ही वाढते, आणि ती कम्फर्ट लेवल वाढल्यानंतर आपण एखादी गोष्ट आपणहून केली तर ती तुमच्या जास्त लक्षात राहते. मला वाटतं हे विजयचं दिग्दर्शित केलेलं 82 नाटक. क्या बात है. तर चला पाहूया मंडळी, संजय मुने लिखित, विजय केंकरे दिग्दर्शित नवकोरण नाटक 9,57,00,000 या नाटकातला एक प्रवेश. अंजू, ए अंजू, अंजली, ए अंजली,
आधी विमानाची तिकीट बुक करायला पाहिजेत. हॅलो, हां जुई एअरलाइन्स, मला जरा विमानाची तिकीट बुक करायची आहेत. कुठल्याही देशातली चालतील हां, पण मिळाली पाहिजेत. पैशाची काळजी करू नका. हां मिळतील ना? धन्यवाद धन्यवाद. अंजली, ए अंजली, काय रे काय झालं? तू आता कुठे होतीस? बाहेर होते. तू बाहेर काय करत होतीस एवढ्या रात्री? आपल्या रातराणीच्या झाडाला ना पाणी घालत होते मी. अंजू, ती रातराणी असली ना तरी तिला पाणी दिवसाच घालतात. माहिती आहे मला. हो, तुझा कोणी आता पाठलाग करत नव्हतं ना? दिलीप, झाडांना पाणी घालणाऱ्या माणसाचा का कोणी पाठलाग करेल? बरं मला सांग, पुण्याहून इथे यायला तुला 6 तास का लागले? 11:30 वाजतायत रे. तू आता फालतू प्रश्न विचारू नकोस, पटकन तयार हो, आपल्याला हा देश सोडून जायचंय कायमचा. काय? हो का? अंजू समजा, तुला असं लक्षात आलं की तुझ्या या नवऱ्याच्या म्हणजे दिलीप देवकुळेच्या बॅगेमध्ये 5 किलो बाकरवड्यांच्या ऐवजी 9,57,00,000 रुपये आहेत, तर तू त्याच्याबरोबर देश सोडून येशील का नाही? काय 9,57,00,000? का, कसे, कुठे? आपण आनंद देव. अगवई देवानंद? नाही हो, आनंद देवच, प्रायव्हेट डिटेक्टिव्ह. तुमचे पती घरात आहेत? काय काम होतं ते मी त्यांनाच सांगेन, बोलवा प्लीज. का? कारण आमच्या कंपनीने तशा आम्हाला सूचनाच दिलेल्या आहेत. म्हणजे कोणी? मीच मला सूचना दिलेल्या आहेत, कारण कंपनी माझ्या एकट्याचीच आहे. आता आपण कोण? म्हणजे मी तुम्हाला दिसत नाहीये? नाही, तुम्ही मला दिसताय, पण नक्की कोण आहात ते अजिबात कळत नाहीये. यदुनाथ झावबा, पोलीस इन्स्पेक्टर यदुनाथ झावबा, ठाणे ग्रामीण. आपण मिसेस देवकुळे? हो हो. म्हणजे दिलीप देवकुळे तुमचे पती? हो. मिसेस देवकुळे, दिलीप देवकुळेंचा खून झालाय. काय? काल रात्री पुलाच्या दुसऱ्या टोकाला आम्हाला त्यांचं प्रेत सापडलं, मुंबऱ्याला. ए आई, हे बघ आता हे कोण? ए ठाणे ग्रामीण, आपलं इन्स्पेक्टर यदुनाथ जाऊबा ठाणे ग्रामीण, यांचं म्हणणं आहे दिलीप देवकुळेंचा खून झालाय. काय? तुम्ही कोण? मी दिलीपचा जुळा भाऊ दिनेश देवकुळे. आणि या? ही अंजू, म्हणजे दिलीपची बायको, आमची अंजू वहिनी. जावा साहेब, आता तुम्हाला कळलं असेल, हा आमचा सख्खा धाकटा भाऊ आहे किशोर देवकुळे. आणि हा आहे ना हा, हा तुझा मावससासरा दीपक आणि ती मावससासू ज्योती. ओ असं कसं? मगाशी तर हे म्हणाले की ते दिलीप देवकुळेचे साडू आहेत कृष्णकांत आणि नाही ना. काय हो? बरोबरच आहे त्यांचं, कारण हा एकटाच आहे दीपक कृष्णकांत. म्हणजे हा दिलीपचा सासरा सुद्धा आहे आणि साडू सुद्धा, आणि ह्या सासरी सुद्धा आहेत आणि साडी सुद्धा. रुत्तच जाऊ रे, रुत्तच जाऊ दिलीप. मैं है बड़ा भाई, तुमने मेरे आदमी को फंसा के मेरा 9,57,00,000 रुपया चुराया. आप सब लोग मरने के लिए तैयार हो जाओ, मैं सिर्फ 5 तक गिनूंगा. बापरे बापरे, काय? अरे आता 3:30 होत आहेत, 5 म्हणजे अजून 1.5 तास आहे. 2, 3, 4, 5. अरे हा 5 वाजेपर्यंत नाही, 5 आकडे मोजणार होता फक्त. ₹9,57,00,000 रुपये. बॅगा बदलल्या पण नशीब नाही बदललं. हे एवढे पैसे आले आणि गेले. 9,57,00,000 पुन्हा येतील? अविनाश सर, काय अनुभव होता तुमचा हे नाटक प्रोड्यूस करताना? अद्भुत अनुभव होता. आणि बेसिकली मी ह्या लाईनमध्ये नसताना जेव्हा मला माझ्या मित्रांनी सांगितलं की आपण असं असं एक नाटक करूया, त्रिगुण पडदा म्हणून त्यांनी सांगितलं मला की आपण असं एक नाटक आहे, आणि जेव्हा मला विजयदादा, संजयदादा आणि आनंद आणि सुलेखा ही टीम जेव्हा कळली, तर आय थिंक दीज 3 आर मराठीचे खान्स म्हटलं तरी चालेल. आणि आमचं टार्गेट आहे 1,000 प्रयोग इज व्हॉट वी आर टार्गेटिंग, आणि मला शुअर आहे की आम्ही तेवढं अचीव करू. तुमचे असंख्य फॅन्स इकडे बसलेले आहेत प्रेक्षकांमध्ये, काही प्रेक्षक असे आहेत जे खूप उत्सुक आहेत तुम्हाला प्रश्न विचारायला. बघूया त्यांचे काय प्रश्न आहेत. बोला, काय प्रश्न आहेत तुमचे? मला विचारायचे की हा कार्यक्रम किती वाजता संपणार आहे? किती वाजता संपेल त्याने काय फरक पडतो? नाही फरक मला पडतोय ना सर. काय तुम्हाला
मला पडतोय फरक, मला उशीर झालाय घरी जायला. अहो मग जा तुम्ही, त्याने काय होणार आहे, जा मग. जा म्हणजे जा कशी जाऊ, हा जाऊ कशी मी का. आनंद निघे सर सोडणार आहेत मला. नाही नाही एक मिनिट तुम्ही थांबा. हे का सोडतील तुम्हाला, का सोडतील म्हणजे त्यांना विचारा, त्यांना विचारा ते सेट वरच्या मुलींना सोडत नाहीत का घरी. सेट वरच्या मुली त्यांना सोडतात असं. चुकीची बातमी पसरली आहे वाटतं. मग मला तुम्हाला असं सांगायचंय कि वजन कमी झाल्यापासून तुम्ही लईच स्मार्ट दिसताय. आनंद सर म्हणजे मी तर लईच मोठा फॅन आहे तुमचा, एकदम असा छान आहे. म्हणजे मला ना लईच इच्छा आहे तुमच्यासारखं व्हायची, तर मला ते शिकायचं आहे समजच. म्हणजे कसं नट व्हायचं असेल तर पहिल्यांदा वाणी पाहिजे आपली चांगली, बरोबर आहे का नाही. उच्चार जे असतात आपले ते एकदम स्पष्ट पाहिजे, शुद्ध आणि स्पष्ट आणि स्पष्ट पाहिजेत. तर मला जरा संस्कृतचा त्रास होतो जरा, संस्कृत तर जरा मला थोडस मार्गदर्शन कराल का सर. माझ्याकडे काही लिहिलेलं आहे ते फक्त मला एकदा वाचून दाखव. मला वाचताच येत नाही ते काय आहे ते दाखवा. मग या कसं वाचायचं असतं मग सांग. चिंता चिता समान असती बिंदू मात्र. ऍक्टिंग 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 मध्ये बोलून दाखव ना जर असं कसं नुसतं चिंता. तुला स्वच्छ बोललेलं हवंय का ऍक्टिंग ऍक्टिंग सकट स्वच्छ बोललेलं पाहिजे. बर हा. चिंता चिता समान असती. चिंता चिता समान असती मग समोर जाऊन सांगतो मी. बिंदू मात्र विशेषतः. ए बिंदू मात्र सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. म्हणजे जिवंत माणसाला चिंता जळते आणि चिता ही निर्जीव माणसाला जळते. नको मला नाही व्हायचं नट सर. असंच पाहिजे ना. कट कर सगळं बंद कर सगळं कॅमेरा. नाही नाही मी एक पिक्चर बनवतोय हो, यांना रोल आहे. मी म्हटलं ऑडिशन द्यायला या. नाही नाही तुम्ही बघा आधीच माझं काम आणि ऑडिशन द्या असं म्हणतात. आता घेतलं का नाही ऑडिशन. आता या, 2 मिनिटाचा रोल आहे तुमचा, 2 मिनिटाचा. आनंद सरांना ते वाणी स्वच्छ याच्यावर मला विचारायचं काय. माझा वाणी स्वच्छच आहे, बरोबर आहे. मलाही करायचं ते काय कराल का तुम्ही. काय करायचंय वाणी स्वच्छ. हो येऊ का. हा या काय. चल रे चल. अरे याचं नाव वाणी, याला स्वच्छ करायचं नाही. इतकी वर्ष काम करून मला शेवटी हे काम करायला लागणार असे. वाणी स्वच्छ म्हणजे भाषा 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 वाणी उच्चार ते स्वच्छ. सॉरी माझी काय घेऊन जाताना घरी परत घेऊन जा. एकदा यांना स्वच्छ करून आणा. सॉरी सॉरी पाय पडते. चल माझं घेतलं पापी घे त्यांची. चल चल बाबा. तर बघूयात बादशाह मसाला प्रस्तुत स्वाद मोमेंट ऑफ द डे. राहुरीला एका पार्टी होती. आपला फोटो वाईट आल्यास आम्हास जबाबदार धरू नये, दोष विधात्याचा किंवा आई वडिलांचा आहे. मग ह्या पाट्या वाचता वाचता मध्ये अशी गाणी वाचायला लागलो. मामाची बायको सुगरण रोज रोज पोळी शिकरण. जिला फक्त रोज पोळी शिकरणच करत आहे ती सुगरण. क्या बात आहे. वा वा. जसं या नाटकाचं नाव आहे 9,57,00,000, तर तेवढेच प्रेक्षक या नाटकाला लाभूत अशी आमच्या सगळ्यांकडून सदिच्छा. गोकुळ दूध तर्फे या टीमला मिळते एक आठवण भेट. गोकुळ दूध महाराष्ट्राला शक्तिशाली बनवणारं दूध ज्याच्या थेंबा थेंबात आहे क्वालिटी. तर मंडळी झाडे लावा झाडे जगवा हाच संदेश देत आजचा भाग संपूया. भेटूया पुढच्या भागात तुमचा लाडका कार्यक्रम ज्याचं नाव आहे चला हवा येऊ द्या महाराष्ट्र दौरा. को पॉवर्ड बाय गोदरेज सिंथॉल डिओ स्टिक आणि गोकुळ दूध. स्वाद पार्टनर बादशाह मसाला.